कविताज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण मुलांना आवडणाऱ्या खाऱ्या शेंगा कशा बनवाव्यात हे दाखवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य मी या ठिकाणी दाखवलेलं आहे। प्रामुख्याने त्यासाठी आपल्याला मीठ लागेल। ते मीठ एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे। तसंच एक वाटी खारी शेंगा घेतलेल्या आहेत आणि या खाऱ्या शेंगा भाजण्यासाठी आपल्याला मिठाची आवश्यकता असते आणि हे मीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे। शेंगा बनविण्यासाठी माझ्याकडे इंडक्शन आहे आणि त्यामुळे मी इंडक्शनवर ही कढई ठेवली आणि या कढईमध्ये मी 1 ग्लास पाणी उकळायसाठी ठेवते। हे पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालू, 2 चमचे, 1 चमचा किंवा 2 चमचे तुमच्या आवडीनुसार मीठ घाला आणि त्याच्यामध्ये 5 ते 7 मिनिट शेंगदाणे उकळून घ्यायचे आणि त्यानंतर ते शेंगदाणे बाजूला काढून ठेवायचे। पाण्याला छान उकळी फुटलेली आहे। या पाण्यामध्ये मी 2 चमचे मीठ घालत आहे। इथं पाणी जास्त असल्यामुळे आपल्याला मिठाचं प्रमाण जास्त ठेवावं लागतं, तरच त्या खाऱ्या शेंगांना चांगली चव येते। मीठ असं पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं। मीठ छान विरघळलेलं आहे। त्याच्यानंतर ह्या शेंगा याच्यामध्ये उकळण्यासाठी 5 ते 7 मिनिटांसाठी ठेवायच्या। या ठिकाणी आपण जे शेंगदाणे उकळत ठेवलेत याला 5 ते 7 मिनिट झालेत। याच्यानंतर मी आता हे इंडक्शन बंद करून हे शेंगदाणे या गाळणीमध्ये काढून घेते। कढईमध्ये मी ही 1 वाटी मीठ टाकलेलं आहे। हे मीठ मी अगोदरही वापरलेलं असल्यामुळं ते काळं दिसेल तुम्हाला। तर हे मीठ आपल्याला 5 मिनिट प्रीहीट करून घ्यायचं आहे। हे मीठ आपण प्रीहीट करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ चांगलं गरम झालंय। मीठ गरम झाल्याशिवाय कधीही त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे नाहीत। आता आपण हे जे शेंगदाणे बाजूला काढून ठेवलेले आहेत ते ह्याच्यामध्ये टाकायचे आणि एकसारखं हलवत हे शेंगदाणे भाजायचे। भाजून तयार झालेले आहेत बघा तुम्ही। थोडंसं थंड झालं आणि हे केलं की असं हे साल निघते आणि अगदी बाजारात जशी आपल्याला खाऱ्या शेंगा मिळतात तशा ह्या खाऱ्या शेंगा तयार होतात। आता ह्या मिठामधून आपल्याला ह्या शेंगा बाहेर काढायच्या आहेत। त्यासाठी मी या चाळणीचा वापर करते। या चाळणीचा वापर करत असताना या पद्धतीनं ह्या शेंगा याच्यामधून बाजूला काढायच्या ठेवत आहे। सगळ्या शेंगा या पद्धतीनं आपण याच्यामधून काढू शकतो। शेंगा तयार होतात तशा या आपल्या खाऱ्या शेंगा तयार झालेल्या आहेत। प्रोटीनचा खूप मोठा स्रोत असलेल्या या खाऱ्या शेंगा तुम्ही घरच्या घरी बनवून आपल्या मुलांना देऊ शकता, शाळेत त्यांना देऊ